आम्ही यावर आमची बोटी भागी आणि आम्ही बायका जमलेल्या आहेत. जर हे आमचं बंदर इथे असलं मग आम्ही काय करणार, आमची मुलं काय बघणार, काय खाणार, काय पिणार, कुठे शिकणार, कुठे पैसे आणणार, आम्ही कुठून आणणार. आमचा धंदा एकच आहे, आमची शेती एकच आहे, ही आम्हाला नेलाही पाहिजे. नमस्कार, आदाब, मैं अजीम तांबोली, आप देख रहे वायएसआर न्यूज. पालघर जिले में पंतप्रधान नरेंद्र मोदी के हाथों वाड़वन बंदर का आज भूमि पूजन किया जाना है, जिसको लेकर कई कोली समाज आज विरोध प्रदर्शन कर रहे, काले झंडे दिखा के उनका निषेध कर रहे, उस बंदर का विरोध कर रहे हैं. इस संदर्भ में हमारे साथ में कुछ मछुआरे मौजूद है जो उत्तन स्थित चौक धक्के पर मौजूद है, जो विरोध दर्शा रहे. काय सांगणार तुमचं, काय नेमका विरोध आहे? आमचा विरोध आहे की आम्हाला वाळवण बंदर नाही पाहिजे. जर ते आमचं जर बंदर राहिलं, आमच्या पोटी कशा जाणार तिथे, आम्ही पोट कसं बनणार, मग आम्हाला काय करणार, आमची मुलं बाळ काय खाणार. हे आम्हाला लद्दच कोवायला पाहिजे. आमचा विजय आहे की आम्हाला हे नाहीच पाहिजे. आम्ही यानं हे काढून टाकावं, हे बंदर विरोध करतो आम्ही. यावर आमची बोटी भागी आणि आम्ही बायका जमलेल्या आहेत. जर हे आमचं बंदर इथे असलं मग आम्ही काय करणार, आमची मुलं काय बघणार, काय खाणार, काय पिणार, कुठे शिकणार, कुठे पैसे आणणार, आम्ही कुठून आणणार. आमचा धंदा एकच आहे, आमची शेती एकच आहे, ही आम्हाला नेलाही पाहिजे. भविष्य आहे ना, पुढे भविष्य आहे मुलांचं. पुढे शिक्षण नाही घेतलं, आमचं रोजीरोटी आम्हाला भेटली ना, ते मुलाचं शिक्षण कसं होणार, मुलं आमची पुढे कशी जाणार. आता दुसरीकडे कसं आदिवासाने येत आहे ते उपचार प्रकल्प काढलेत, आमच्यासाठी काय एकच आहे हो. आमचे दुसरे गाव नाही, फक्त आमचा हाच गाव आहे, हेच आमचं शेतीवाडी सर्व हेच आहे. हमारे साथ में और बोलने के लिए मौजूद है जॉर्जी जी, क्या कहेंगे, किस तरह का आंदोलन किया जा रहा है, काय सांगणार? आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब वाडवन बंदराचं भूमिपूजन करणार आहेत. वाडवन बंदराला या अगोदरच केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. मला वाटते हे आशियाखंडातील सर्वात मोठं बंदर आहे आणि या बंदराचा खर्च जवळजवळ 70 ते 80 हजार कोटी इतका मोठा खर्च आहे. आमचा या बंदराला पालघर, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यातील मच्छीमारांचा संपूर्णपणे विरोध आहे, कारण हे बंदर ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी गोल्ड बेल्ट आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मासळी मिळते. हे जर बंदर झालं तर आपल्या ठाणे जिल्ह्यातील, त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यातील आणि मुंबई जिल्ह्यातील मच्छीमारांवर मोठं संकट येणार आहे. आमच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि या बंदरामुळे मच्छीमार संपूर्ण उद्ध्वस्त होणार आहेत. आमचा एकच धंदा आहे मच्छीमारांचा, ते आमच्या हे बंदर आमच्या संपूर्ण मुलावर केंद्र सरकारने लादलेलं आहे. आणि किती आम्ही संघर्ष केला, किती संघर्ष केला, 15 वर्षापासून संघर्ष चालू आहे, तरी पण हे बंदर हटत नाही. शेवटी मोदी सरकारने हे बंदर करण्याचा घाट घातलेला आहे. आमच्या संपूर्ण मच्छीमारांचा, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात बंदराला संपूर्ण विरोध आहे आणि मी विरोध करतच राहणार. थँक्यू. हमारे साथ में और कुछ मछुआरे मौजूद है जो उत्तन के चौक धक्के पर आंदोलन कर रहे हैं. काय सांगणार, आज 15 वर्षापासून तुम्ही लोक आंदोलन करत आहे, विरोध करत आहे ते बंदराचा. जवळजवळ 15 वर्षे झाले या वाडवण बंदराला. आमचा संपूर्ण पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, मुंबई जिल्हा यांचा विरोध आहे, कारण हे बंदर आहे, याचा प्रोजेक्ट आहे, तो जवळजवळ जो भराव होणार आहे तो 5000 एकर जमिनीवर होणार आहे. तदनंतर त्याच्या पुढेही 15 एकर समुद्र आहे, तोसुद्धा तो बोटी मोठ्या मोठ्या बोटी साकारण्यासाठी राखून ठेवणार आहे. आणि मग जवळजवळ 20 एकर समुद्र ह्या लोकांनी व्यापला बाहेरच्या बोटी आणण्यासाठी, तर आमच्या ज्या बोटींच्या तिथे मासेमारीचं क्षेत्र आहे तिथेच जास्त मासळी भेटले, गोल्डन बेट असं संबोधलं जातं, ते मासेमारीचं संपूर्ण क्षेत्र बाधित होणार आहे. त्याचप्रमाणे आजूबाजूचा समुद्र आहे, तर जर तिथून मोठमोठ्या बोटी आल्या तर तिथूनसुद्धा आमच्या लोकांना हद्दपार करणार आहे, तर मग हा कोळी समाज उरेल कसा. जरी सरकार बोलतं की बाधित लोकांना आम्ही काहीतरी देऊ, पण ती तुटपुंजी भरपाई आम्हाला नको आहे. आम्हाला आमचा कायमस्वरूपी व्यवसाय राहिला पाहिजे असंच आमचं मत आहे. म्हणून आम्ही आजच्या ह्या उद्घाटनासाठी आम्ही आमचा निषेध, भूमिपूजनाला निषेध नोंदवतो आणि आमचा आवाज सरकार दरबारी पोचला पाहिजे असं आम्ही सर्व जनतेतर्फे सरकारला आवाहन करतो. अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे, पत्रव्यवहार चालू आहे, तरी देखील सरकार ह्या गोष्टीवर सिरियस घेत नाही, तुम्हाला काय वाटतं? साहेब बघा, आम्ही स्वतः मच्छीमारी आहे, मासेमारीसाठी मी स्वतः जातो. ज्या गोल्डन बेटमध्ये जी मासे आम्हाला पापलेट मिळते, त्या गोल्डन बेटमध्ये या बोटी जर साकारलेल्या,
तर आम्ही स्वतः मासेमारी करत असताना तिथे आमचे ठराविक काही जागा आहेत मासलीच्या, ते आम्हाला तिकडे जाळी लावताच येणार नाही आणि ती मासेमारी करताच येणार नाही आणि त्याच्यामुळे त्रास ते होईल. आणि त्या येणाऱ्या जाणाऱ्या ज्या मोठ्या बोटी आहेत त्याच्यामुळे आम्हाला भरपूर आमच्या बोटीचं नुकसान होईल. त्याच्यामुळे ह्याच्या विरोधात आम्हाला आमचा विरोध आहे आणि हे बंदर झालं ना पाहिजे. हा जर बंदर झालं तर आमच्या संपूर्ण कोळी लोकांवर उपासमारीची पाली येणार आहे, म्हणून आम्ही याचा निषेध करतो आहे. आमच्यासोबत अजून काही महिला आहे, आपण त्यांच्याशी बोलून घ्या. सिस्टर काय सांगणार, कशा प्रकारे आंदोलन चालू आहे? आम्ही सर्व गावकरी मिळून याचा निषेध करत आहोत, कारण की हा कोळी समाज आहे, ते एकदम मेहनत आहे आणि त्यांची रोजीरोटी याच्यावर चालू आहे. तर जेणेकरून ते जे काही काम करतात ते नेहमीप्रमाणे जसं करतात ते चालू राहावं आणि त्यांच्या समाजाने त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही यासाठी निषेध करत आहोत. येथे तमाम उत्तन के मछुआरे जो उत्तन चौक धक्के पर आंदोलन कर रहे हैं, उनकी मांग है कि जो वाड़वन का जो बंदर है उसको कैंसिल किया जाए, उसको रद्द किया जाए, जिसके कारण जो नुकसान होने वाला है मछुआरों को वो कहीं ना कहीं नुकसान नहीं होगा वो रद्द होने के बाद. आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हाथों इस बंदर का भूमि पूजन होना है. आप देख रहे थे वाईएसआर न्यूज़, में अजीम तांबोली, उत्तन.